इथे बॅटरी पण 35% आहे फक्त. तुझं रात्री कामाला संध्याकाळी समोरची फ्लॅश यूज होईल तुला फ्लॅश नाही? मला समोर फ्लॅश नाही, मागे फ्लॅश आहे. अरे मला हेच आवडत नाही रे, असं पचपचित जागेत पाय टाकायला आणि त्यात खाली चप्पल घातली. शी यार. हा बघा हा जागाच होत नाही. कौस्तुभ वरती बोल असेल देवा प्लीज, ह्यांना पण त्यांनी पप्पा नको बोलले पूर्वी. हे बघा असं पाणी साचलं इकडे. नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. तर कालच गणपतीचे आमचे विसर्जन झालेले आणि आज 6वा दिवस, म्हणजे गणपती विसर्जन काल झालं, आज 6वा दिवस. तर आज आम्ही सगळे चाललो आहेत मासे पकडायला गरवून. आज आम्ही गरवून चाललो आहे. एक मला ॲटलिस्ट एक कमेंट राहिली की मला मासे मारायची तुमच्या इकडची पद्धत दाखवा, तर मी प्रयत्न करेन ते दाखवायचे. थोडे जे फुटेज आहेत ते बघा. ते काय घेतलं आता? लामारे आहेत काय रे? होय रे, खुसून जाऊचं तरी पावसाने मेहरबानी केलं. अरे मम्मी हे काकी बोलले की अनुजला पण नाही आता. हे असं आम्हाला कुठून जावं लागतं बघा. ये आमच्यासोबत आता काका आहेत सगळे, म्हणजे माझे पप्पा पण आहेत, दशरथ काका आहे, दाजी काका आहे, राजू काका आहे, विलास काका आहे आणि अशोक काका आहे. तर सगळे आम्ही चाललो आता. आणि बारकी पोरं पण आहे बघा. सलील पण आहे आणि कौस्तुभ पण आहे आणि अनुज पण आहे. कोणी ऐकायला तयार नाही. अरे काय काय शिकवलं तुम्ही? मागे आलेलो अनुजला पाठवायचं सगळं. कुठे पाठव? गांडुळा मित्र आमचा पण आमचा शत्रू आमचा आमका गाडी पकडून मदत करतो म्हणून आमचा पण मित्र राहतो. भरपूर आहे. हे बघ होतं बघ. हे बघ चिनला गाडू खायला घरी लामारे गेलो का तो बघ दाजीबाबू दिसत बघा आमचे काढू. इंडियन नूडल्स, कोकणातले नूडल्स. ते म्हणजे मासे ते ऍज अ नूडल्स खातात, म्हणजे ते पण चायनीज खातात. ते गांडूळ आहेत ते. हा बघा हा गांडूळ. त्याला आमचे ते काढू बोलतात. काढू म्हणजे ह्याचा आम्ही वापर करतो मासे पकडण्यासाठी. मी पकडतो. हे केळीचे नेमे आहेत, म्हणजे केळीचं रोप आहे, हे अशा प्रकारे लावलं जातं. आणि असे बघा असे बारीक सगळीकडे केळीचे नेमे लावलेले आहेत. आणि असं केळीचं उत्पादन आता सुरू केलं आमच्याकडे घ्यायला दोडामार्ग तालुक्यात. यांची वाढ होते बघा अशा प्रकारे. आमचे काका वगैरे आहेत ते केळीचं उत्पादन घेतात. नारळाचं उत्पादन पण घेतलं जातं, कारण तुम्ही बघा असेल बॅक साईडला भरपूर माड आहेत. खूप माड आहेत. आंबा, फणस सगळ्या गोष्टी आहेत. आणि भात शेतीही होती आमच्याकडे पण. अरे वा. हा नाना आमचा नानी. ते काय तेच ना नेहमी लावतात. काय करतात? केळीची रोपं लावतात ना. तेच जाऊन ते आजचं आपलं मासेमारी आहे. तर तुम्ही पाहिलं आमचं नाना आणि नानी केळ्यांचे नेहमी लावतात. ते केळ्यांची रोपं लावतात ते. तर पण आपला सध्या आजचा ब्लॉग जो आहे तो मासेमारीचा आहे. तर आपण पहिल्या मासेमारीवरती फोकस करू. चला. 2-3 दिवस झाले पावसाचं प्रमाण कमी आहे ना, त्यामुळे मी जातोय मासेमारीचं व्हिडिओ काढण्यासाठी. आम्ही लहान असताना पहिले खूप म्हणजे अक्षरशः आम्ही रडू आम्ही घरातल्या वडिलांसमोर काकांसमोर की आमका न्या म्हणून. आता इच्छा होत नाही जायची, कारण
वाट बरोबर नाही वाट. आणि हे कसं रात्री येतात 7, 7:30, 8ला असे येतात. दुपारी 4 वगैरे जातात. तर एवढा वेळ थांबणं म्हणजे परत मच्छर फोडणार वगैरे, तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. हळूहळू आम्ही नदीपात्राजवळ जातोय. नदीपात्र आहे आमचं, ते तुम्हाला दाखवलं. आमचं गणपतीचं विसर्जन केलं तर त्याच नदीपात्रामध्ये, पण थोडं खालच्या साईडला. म्हणजे माशाची जी कोंड आहे ना, कोंड बरोबर ना रे? हां, माशाची कोंड जी आहे ना, हां कोंड बाबा कोंड, तर ती कोंड पुढे आहे खालच्या साईडला. तर त्या ठिकाणी मस्त मस्त मासे भेटतात. डेमके भेटतात आमच्या ते, खवळो असतात, मरळ असतात, मरलीचो डेमको काय रे, आणि काडी मासाचा ब्लॉग तर तुम्हाला दाखवलाच मी, की ब्लॉग म्हणजे काडी मासाची चटणी जी आम्ही कशा प्रकारे करतो, तर ते चटणीचं तुम्हाला फुटेज मी दाखवलेलं आहे याआधी. तर ते वरती इथे कुठेतरी आयकॉन येईल, तो आय कार्ड, त्या कार्डवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला समजेल की काडी माशाचं चटणी किंवा कालवण आम्ही कशा प्रकारे बनवली ती. तर तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. कौस्तुभ आणि अनुज, सलील हे तिघं पण आलेले आहेत. ऐकायलाच तयार नाहीत. आम्हाला पण जायचं, आम्हाला पण रडायलाच लागले. छोटी मुलं आली राव रे राव, मेरे राव. खेका मी चप्पल घातली त्यात मागं समजणार ना. हा कासव आम्ही गेल्या टायमिंग मी नाण्या होईल मरे ते कासव पकडलेलो. कासव हे बघा, हे आमचं नदीपात्र आहे. आता काही दिवस पावसाचं प्रमाण कमी झालं ना, म्हणून तुम्हाला इथे खडी वगैरे आहेत किंवा इथे दगडी आहेत, तर ती दगडी वगैरे सगळं तुम्हाला दिसत आहेत. हे नदीपात्र आहे. आणि आम्ही ते वरच्या साईडला तिथे आमचं गणपतीचं, त्या वरच्या साईडला गणपतीचं विसर्जन केलेलं आहे. आणि ह्या नदीमध्ये लिटरली कासव मिळतो. कासव लिटरली पकडलेत, कासव देखील पकडलेलं तिथे. आणि मगरही आहेत. बघा, ह्याला गरी बोलतात. हे बघ रे, गरी दाखवतो यांना. ही गरी आहे. ओके, म्हणजे हे कसलं काय आहे? लाटारी तिला शिस्स लावलाय पाण्यात बुडण्यासाठी. हे शिस झाड आहे, मोठा मासा लागला तर हे बघा, हे शिस आहे. हे पाण्यावरती फ्लोट होतं ना, हे जाऊन जातो. ओके, आणि हे साव आहे, तो पकडण्यासाठी तुटू शकत नाही मोठा मासा लागला. बरोबर, ही साव आहे. हे सूक, ही लाटारी म्हणजे बांबू आहे, बांबूची लाटारी. हे सूक आहे इकडे. सूक आहे इकडे. त्याला गळ पकडला, ह्याला मासा अडकतो. ह्याला मासा अडकतो. आपल्यासोबत आता हा अमय आहे. अमय आपल्यासोबत, सोहम आहे, कौस्तुभ आहे. कौस्तुभ जरा रडला तेव्हा त्याला आणावं लागलं. तो बघा, आणि पुढे अनुज चाललाय त्याच्या पप्पांच्या मागे. मी रडलो नाही, मी स्वतःहून आलोय. पुढे अनुज चाललाय राजू काका सोबत. काय बोलवलं नव्हतं, मी रडणार नाही. दशरथ काका आहे, पप्पा अशोक काका आणि आमचा विलास काका. तर असं हे शांत आमच्या दिवाळी नदीचं नदीपात्र. म्हणजे पाऊस जर असेल तर ह्या ठिकाणी पाणी असतं. आता दुपारची वेळ म्हणजे संध्याकाळच्या जागी 4:30 वाजले, 4:30, 4:30. म्हणून आम्ही इथं आलोय. रात्रीचं कोण येईल काय रे? रात्रीचं इथं येणं शक्य नाही आमच्याकडे तरी. आम्ही तरी येणार नाही बाबा, रात्री खूप डेंजर. रिंकू आमका इथे आता खुश चाललेत म्हणून आम्ही बोलले जरा जाऊ घर मग जरा. तर त्याला खोटं वाटलं का नाही, तुम्ही फिरांग चाललेत. फिरांग खुश हे सगळंच नदीपात्र आहे. हे पण नदीपात्र, सगळं नदीपात्र. अच्छा याला डुकराचा खोलवणा बोलतात. कोरोना नाही डुकराचा कोरोना नाही, डुकराचा खोलवणा. होय, आमचा दाजी अक्का ऑलरेडी तिथे पोहोचलाय.
त्यासोबत त्याचे पुत्र छोटे पुत्र सलील देखील आहेत. घरी कोणी हे केलं मी गरीला काढू लावलेला आहे माशांचा भक्ष्य. बरोबर. हा एवढा लांब. आता ही गरी मी पाण्यात टाकतोय. ओके. सो ही भेंड जरा वरती घे असं. हा हा. आणि आता गरी मी पाण्यात टाकतोय. गेली पाण्यात गेली. आता बघू काय लागतं काय. अरे व्हेरी गुड व्हेरी गुड. खवलं छान खवळं बोलताय. निकल रहा मेरा फोटो. हा कुठला काढला? दाणकाई. कुठला? दाणकाई. आमच्या सलीलने खेचला. सुमडीत काढलं त्याने. ही सेकंड दाणकाई मिळालेली. शान खवळा नाही शान खवळा. हे खवळ्याच्या ह्याच्या शेपटीचे दाग असतो ना तो काळा. हे बघ याला हे असतो टिक्का असतो. पकड काढतो गुणुरली. हे बघ हे असतो काळा टिक्का. खवळ्याचा पॉर्था. अरे वा ही मोठं आहे. अरे काढा आता. सलील छोटा आहे हो कोरगा. हल्लाय गटे सुरू करायला. आता जाईल राहिला तर राहील. बारीक तरी बरं आहे. मोठं आहे तरी. काठी घातले म्हणून वाचलं. कोण नाही शान खवळो डेनकाय आणि डेमको. खवळ्याचं पोरं गुणुरले. गुणुरली ना. हे पिशवी आहे ना. पिशवी नाही काठी लावून केलं तसं. पिशवीत टाकतो. हे घे. बाबा काय आहे बघा. हे पुढे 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 डोक्यावर मारत होत्या. कोयतान कचकचीत काढलं रे. लकी घरीच वाडा. कचकचीत एकदम. मोठ्याच्या घाल मेरे काठी मोठे आहे किती. हा काठी हट काठी सुक्का भुतूत गेल्यानंतर सु पुरा काठी हट काठी. दादा सॉलिड दात घट्ट असतात. कवट्या महाकाले. ते सुख अडकलं ना आपले. डेमको डेमको डेमको. मुझे भी दिखाओ डेमको. ओ माय गॉड. जरा जरा खाऊ मला. हा बघ. सलीलने सुरुवात केली दाणकाई. पहिले
फॅमिली सुरुवात करतो आणि बाकी सर्व मग हा कारण की ते डगरी पहिले म्हणून मॅन लाईफ बॉय मॅन वर्सेस वाईल्ड दाखवते का? आमचे काका तिथे मासे अजून पकडतात. आता वाजले 6 वाजले आणि आमच्यासोबत ही सगळी बारकी पोरं असल्या कारणाने आम्हाला जावं लागतंय. पण तुम्ही बघितल्याप्रमाणे आता आम्हाला काय काय मिळालं. कासव मिळालं, एक मोठं डेमको मिळालो, 2-3 एक शायन खवळू ना, एक शायन खवळं भेटलो, एक 2 गोंडुरली भेटली आणि दांडकाई आणि एक बारीक 2 डेमको भेटले आमका. एक छोटा ते येतात काका वगैरे अजून भारी भारी मासे आणतात रात्री पण. लिटरली नदीच्या पात्रात. डेमकाचं पुढचं रूप काय होतं हे सगळं भेटलं सगळं. डेमकाचं मोठ्याला काय होतं मर काय होतं रे सर मरर होते मरर मलर मरर मरर कुठे माहिती का हायस्कूल चला त्यांना सांग मस्त रस्ता आलेला आहे साको आहे का? ते पण काय ते पण मागच्या. अरे हा बारीकसा साको आहे रे. हे डेंजर आहे. हो सावकाचा आपण मधल्या पाय असं मधले आपण जिथे भाई आहे ना आपली ती भाईच्या पण इथे येतं. चला फायनली फायनली वी ऑन रोड. आणि तो भागवत होते. हो गॉड. चलो फायनली सगळे आता आम्ही घरी पोहोचलो ना. हो खूप प्रवास. ही बारकी पोरं असल्यामुळे आम्हाला वर पुढे यावं लागलं. तुका जायचंय भेटजोर. हा म्हणजे माका बघा काम पण बेडशीर जाऊचा दाखवूया का बेडशीर सगळ्यांना? जाऊचा दाखवूया का सगळ्यांना? हा दाखवायचं असेल ना. आता कासव भेटलं तर आम्ही सगळ्यांना दाखवणार या खाल्ले. घरातल्यांना. चला हे बघ हा कासव बघ. नाही दाजी का नाही तू यांच्याकडे तो वर दांडकाई शान खवळो 4 मासे मिळाले. देशात का त्याला बारके भेटले चटणीसाठी. गोंडुरली आणि हा आणि बारकी पोरा आहात म्हटलं जाऊया. ही बारकी पोरा सर्वात पहिला ह्याने काढला ह्याने तो दांडकाई छोटो पण काढला आणि सुरुवात केली. ह्याने सुरुवात केल्यानंतर मग झपागप सगळ्यांना भेटलं. हा ये हे पण होतं तिकडे.